Students, so we will learn uniform circular motion. So what we can say about uniform circular motion? The motion of an object along the circumference of circle with a constant speed is called as uniform circular motion. ठीक आहे, एखादा ऑब्जेक्ट आहे समजा, त्या ऑब्जेक्टचं काय की सर्क्युलर पाथला कॉन्स्टंट स्पीडनं जर मोशन होत असेल तर त्याला युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आपण असं म्हणतो. ओके, आणि त्यासाठी त्यांनी काय सांगितलेलं की सपोज इट इज तुमचं या ठिकाणी काय आहे, एक रेक्टँगल आहे. रेक्टँगलचे तुम्ही काय करा की एजेस वाढवत जा, साईड्स वाढवत जा. रेक्टँगलचा किती 4 होते, इथं काय केलं तुम्ही हेक्झागॉन घेतला, नंतर ऑक्टागॉन घेतला, पॉलिगॉन घेतला. असे जर तुम्ही त्याचे जर काय साईड्स वाढवत गेला तर शेवटी तुम्हाला काय भेटेल, सर्कल. सो अबाउट दॅट सर्कल ओनली वी आर लर्निंग. याच्यामध्ये ह्या युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये तुमच्या काय होईल, when an object is moving with a constant speed along a circular path, एखादा ऑब्जेक्ट आहे कॉन्स्टंट स्पीडनं सर्क्युलर पाथमध्ये फिरतंय, असं होत असताना काय होईल, व्हेलॉसिटीमध्ये बदल काय कधी होईल, त्याच्या डायरेक्शन चेंज झाला तरच व्हेलॉसिटीमध्ये त्याच्या बदल होऊन जाईल. इफ इट इज चेंजिंग इट्स डायरेक्शन, ड्यू टू चेंज इन डायरेक्शन देर इज दी चेंज इन व्हेलॉसिटी. ओके, म्हणजेच मग त्यालाच काय म्हणता येईल, दॅट इज कॉल्ड ॲज दी ॲसिलरेटेड मोशन. ओके, म्हणजे स्पीड तुमची काय होईल, स्पीडचा फॉर्म्युला स्पीड इज इक्वल टू सर्कमफरन्स बाय टाईम. आता सर्क्युलर पाथ आहे म्हणजे सर्कमफरन्सचाच विचार करणार आपण. हां ठीक आहे, याच्या भोवती फिरतं या, तर हे काय सर्कमफरन्स विचार करायला लागेल, सर्कमफरन्स म्हणजेच मग काय बाय टाईम. सर्कमफरन्सचा फॉर्म्युला काय आपला 2πr बाय टाईम, तो v इज इक्वल टू 2πr बाय टाईम. ओके, नाउ वी विल सी डिटरमाइनिंग द डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. सरळ साधं सोपं आहे ना हे. तर युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये डायरेक्शन काढायची. समजा एक डिस्क घेतली मी, त्या डिस्कवर एक 5 रुपयाचा कॉईन ठेवलेला मी, आणि मी काय केलं की ते डिस्क रोटेट केली, 5 रुपयाचा कॉईन पडेल कुठंतरी. ठीक आहे, नंतर परत घेतला मी, दुसऱ्या दिशेला ठेवला, परत फिरवलं, आणखीन पडेल, परत कुठंतरी आणखीन त्याच्यावरती पोझिशन बदलून ठेवला. तर नेहमी त्याची डायरेक्शन काय असेल, तर इट वुड बी टँजेंटियल टू दॅट सर्कल. त्या सर्कलला तो कसं असेल, टँजेंटियल. समजा ही डिस्क आहे, हा कॉईन आहे समजा, हे आफ्टर रोटेशन केलं तुम्ही, तर हा कॉईन आहे, तर हा काय टँजेंटियल जाईल. काय म्हटलेलं, द कॉईन विल बी थ्रोन ऑफ इन द डायरेक्शन ऑफ द टँजंट विच इज परपेंडिक्युलर टू द रेडियस ऑफ द डिस्क. जो की त्या रेडियस ऑफ डिस्कला कसा असेल, परपेंडिक्युलर इट मीन्स या ठिकाणी 90 डिग्रीचा अँगल होऊन जाईल. ओके, सो स्टुडंट्स विल टेक प्रॉब्लेम्स, सम न्यूमेरिकल्स आर देअर ऑन पेज नंबर 11. So see on page number 11, first numerical. An athlete is running on a circular track. He runs a distance of 400 meters in 25 seconds before returning to his original position. What is his average speed and velocity? So first we will see what is given. एक ॲथलीट आहे आणि सर्क्युलर ट्रॅकवरती तो काय धावतोय, 400 मीटर एवढा धावतोय तो. त्याचं डिस्प्लेसमेंट 0 झालेलं आहे, कारण जिथनं स्टार्ट केलं तिथं सर्क्युलर ट्रॅकवर परत तो आलेला आहे. दॅट्स वाय ॲज ही रिटर्न. ठीक आहे, आणि टोटल टाईम त्यानं 25 सेकंड्स घेतलेला आहे. तर आपल्याला ॲव्हरेज स्पीड आणि ॲव्हरेज व्हेलॉसिटी काढायची. ठीक आहे, मग ॲव्हरेज स्पीडचा फॉर्म्युला ठेवला आपण, टोटल डिस्टन्स कवर्ड बाय टोटल टाईम टेकन. टोटल डिस्टन्स त्यानं किती कवर केलं होतं, 400 मीटर, आणि टाईम किती होता, 25 सेकंड्स. 400 बाय 25 दॅट इज 16 मीटर्स पर सेकंड. हे त्याचं काय आलं, ॲव्हरेज स्पीड. आणि ॲव्हरेज व्हेलॉसिटीला काय, टोटल डिस्प्लेसमेंट किती झालेलं आहे, 0, तो ठेवला. टोटल टाईम 25, 0 बाय 25 दॅट इज 0 मीटर्स पर सेकंड. ओके, नाउ नेक्स्ट. So second example from page number 11, solved example. An aeroplane taxis on the runway for 30 seconds with an acceleration of 3.2 meter per second square. Before taking off, how much distance would it have covered on the runway? ठीक आहे, काय दिलं बघा याच्यामध्ये, ॲक्सेलरेशन दिलं आहे 3.2 मीटर्स पर सेकंड स्क्वेअर, आणि टाईम दिलेला आहे 30 सेकंड. आपल्याला काय, इनिशियल व्हेलॉसिटी 0 आणि डिस्प्लेसमेंट काढायचं आपल्याला. ठीक आहे, तर डिस्प्लेसमेंटचा फॉर्म्युला एस इज इक्वल टू UT प्लस हाफ AT स्क्वेअर. ठीक आहे, हा फॉर्म्युला आपण लिहून काढला. या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यूज पुटअप केले आपण. इट इज, तर काय येऊन जाईल, हा तुमचा इनिशियल व्हेलॉसिटी तुमचा काय होता, हा 0 होता. 0 इंटू वॉट एव्हर टाईम दॅट इज 0, हाफला हाफ, टाईम ठेवला 0 इंटू टाईम 30 ठेवला प्लस हाफ. याच्या ठिकाणी 3.2 इंटू टी टाईमचा स्क्वेअर 30 स्क्वेअर. ह्याला कॅल्क्युलेट जर केलं तर आपल्याला काय येईल, 1440 मीटर. ओके, सो दिस इज दी डिस्प्लेसमेंट. And third problem is there. What is third problem? I will go for it.
See, a kangaroo can jump 2.5 meter vertically. What must be the initial velocity of the kangaroo? बघा काय काय दिले आणि काय काय काढायचं आपल्याला. What we have to find, what they have given. Acceleration दिला 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर, डिस्प्लेसमेंट दिला 2.5 मीटर, वेलोसिटी 0 आणि तुम्हाला काय करायचं आहे, इनिशियल वेलोसिटी काढायची. तर मग आपण फॉर्म्युला हा यूज केला, v² इज टू यू स्क्वेअर प्लस 2as. ठीक आहे. मग तुमचा v किती दिलेला होता, 0, 0चा स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर काढायचा आहे, यू स्क्वेअरला यू स्क्वेअर प्लस 2ला 2 ए. ॲसेलेरेशन किती दिला त्यांनी, 9.8 दिलेला आहे, इंटू तुमचा काय यस म्हणजे डिस्प्लेसमेंट 2.5 मीटर ठेवलेला आहे. फक्त 9.8 या ठिकाणी काय केलेलं आहे, निगेटिव्ह साईन इज यूज्ड ॲज द ॲसेलेरेशन इज इन दी डायरेक्शन अपोजिट टू द वेलोसिटी. वेलोसिटीच्या अपोजिट डायरेक्शनला काय आहे तुमचं ॲसेलरेशन आहे, वेलोसिटीच्या अपोजिट डायरेक्शनला, त्याच्यामुळे आपण मायनस घेतला हा. मग बघा 0 इज इक्वल टू यू स्क्वेअर मायनस 49, दॅट इज यू स्क्वेअर इज इक्वल टू 49. ठीक आहे, इकडचा इकडं आला हा. सो दॅट इज यू इज इक्वल टू 7, 7 7 49, 7 मीटर्स पर सेकंड. ओके. So on page number 11, solve example 4th. A motorboat starts from rest and move with uniform acceleration. If it attains the velocity of 15 meter per second in 5 seconds, calculate the acceleration and the distance traveled in that time. So we will focus what they have given. Initial velocity u is equal to 0, final velocity v is equal to 15 meter per second, time दिला 5 सेकंड, acceleration काढायचा आहे. ठीक आहे. मग न्यूटन्स फ्रॉम द फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन, ॲसेलरेशन काय, ए इज इक्वल टू व्ही मायनस यू बाय टी, म्हणजेच ए इज इक्वल टू व्ही काय होता आपला 15 मायनस 0, यू काय होता 0 बाय टाईम काय होता 5, दॅट इज ए इज इक्वल टू 3 मीटर पर सेकंड स्क्वेअर. ठीक आहे. हे तुमचं ॲसेलरेशन आलेलं आहे. आता जर यस काढायचा म्हणतं आपल्याला सेकंड इक्वेशन ऑफ मोशन प्रमाणे, यस इज इक्वल टू यू टी प्लस हाफ ए टी स्क्वेअर, यस इज इक्वल टू तुमचा यू इंटू टी काय तुमचा, दॅट इज 0 इंटू 5 प्लस हाफला हाफ ए काढलेला आहे 3 इंटू टाईम 5चा स्क्वेअर. तर 5 इंटू 0 दॅट इज 0 प्लस हे 5 5 जा 25, 25 3 जा 75 आणि 75 1 जा 75, दॅट इज 75 बाय 2ला बाय 2, 75 बाय 2 दॅट इज काय होऊन जाईल तुमचा 37.5 मीटर. सो दॅट इज यस, दॅट इज डिस्प्लेसमेंट. ओके. So now Newton's laws of motion, we will learn about that. So Newton's first law of motion. So what Newton want to say, an object continues to remain at rest or in a state of motion along the straight line unless an external unbalanced force acts on it. काय म्हणणं आहे न्यूटनचं, समजा एखादा ऑब्जेक्ट आहे, सपोज दिस डस्टर, इट इज अ ऑब्जेक्ट, इट इज अ स्टेडी ऑब्जेक्ट. ओके, इट इज अ स्टेडी ऑब्जेक्ट अँड इट विल रिमेन स्टेडी ओनली अनलेस अन एक्सटर्नल अनबॅलन्स फोर्स ॲक्ट्स ऑन इट. म्हणजे एखादी स्थिर वस्तू आहे ती तोपर्यंत स्थिर राहील जोपर्यंत की त्याच्यावरती बाह्य असंतुलित बल लावले जाणार नाही. किंवा हा फॅन आहे, हा फिरतोय. ठीक आहे. म्हणजे एखादी ऑब्जेक्ट काय मोशनमध्ये असेल तर तोपर्यंत मोशनमध्ये राहील जोपर्यंत की त्याच्यावर बाह्य असंतुलित बल लावलं जाणार नाही. म्हणजेच काय म्हणता येईल आपल्याला की सपोज इफ देर इज अ स्टेशनरी ऑब्जेक्ट ऑर ऑब्जेक्ट इन लिनियर मोशन, then it will remain in that motion or at a steady state unless an external unbalanced force acts on it. फोर्स कसा पाहिजे, अनबॅलेन्स्ड. ठीक आहे का. हा न्यूटनचा फर्स्ट लॉ होता अँड दिस न्यूटन्स फर्स्ट लॉ टेल्स अस अबाउट इनर्शिया. आपल्याला इनर्शियाबद्दल हा लॉ सांगतो. आता काही लोक म्हणतील सर व्हॉट इज इनर्शिया. समजा हा डस्टर आहे, हे डस्टर जे आहे ते काय की त्याला मी पुश करतोय पण मला ते पुशच करता नाही येते. म्हणजेच काय, त्याचा जो काही समजा मी लावतोय फोर्स 10 न्यूटन पण डस्टर पुश करायला मला समजा एक 100 न्यूटन फोर्स पाहिजे. मी 100 न्यूटन लावल्यानंतर डस्टर पुढं पुश होईल. म्हणजे त्याची जी पोझिशन आहे स्टेडीनेसची तीच ठेवण्याची त्याची जी काही गुणधर्म आहे त्याला आपण म्हणायचं इनर्शिया, जडत्व मराठीमध्ये. ठीक आहे. किंवा बघा तुम्ही खूप रनिंग करत फास्ट स्पीडमध्ये आलात, अचानक जागेवर तुम्हाला थांबा म्हटलं तर शक्य नाही होते. तुम्ही स्लो होत स्टॉप होता. म्हणजे तुमची बॉडी काय करते, ती मोशनमध्ये राहण्याचाच प्रयत्न करते. दॅट इज द इनर्शिया. ओके. लास्ट इयर वी हॅव सीन दॅट इनर्शिया ऑफ ॲट रेस्ट, इनर्शिया ऑफ मोशन एक्सेट्रा एक्सेट्रा. सो हे झाला न्यूटनचा फर्स्ट लॉ. आफ्टर दॅट वी विल लर्न अबाउट मोमेंटम. समजा काय केलं, तुमच्या मित्राला तुम्ही सांगा की एक प्लास्टिकचा बॉल तुमच्याकडे फेक म्हणून, तुम्ही तो कॅच केला. पुन्हा तुमच्या मित्राला तुम्ही सांगा की सीझन बॉल फेक, कॉर्क बॉल तुमचा.
फेकला, कुठला तुम्हाला इझी जाईल कॅच करायला? प्लास्टिकचा बॉल इझी जाईल. ठीक आहे. बरं नंतर तुम्ही सांगितलं की त्याला तू काय कर की बाबा सीझन बॉल पण खूप स्लो फेक आणि सीझन बॉल खूप जोरात फेक, कुठला इझी जाईल तुम्हाला? ठीक आहे, स्लो फेकलेला. म्हणजेच त्याला आपण मोमेंटम म्हटलेलं आहे. तर मोमेंटमसाठी काय दोन गोष्टी कारणीभूत आहेत. ठीक आहे. तर काय मास अँड व्हेलॉसिटी. मास अँड व्हेलॉसिटी टू थिंग्स आर रिस्पॉन्सिबल फॉर मोमेंटम. तर मोमेंटमची व्याख्या कशी करता येईल आपल्याला? मोमेंटम इज द प्रोडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी. व्हॉट डू मीन बाय प्रोडक्ट? प्रोडक्ट म्हणजे काय? मल्टिप्लिकेशन, गुणाकार. मोमेंटम इज द प्रोडक्ट ऑफ मास अँड व्हेलॉसिटी ऑफ अन ऑब्जेक्ट. आणि मोमेंटमला पी म्हटलेलं आहे. पी इज इक्वल टू एम इन टू व्ही. ओके. याचा याचा युनिट आहे के जी मीटर पर सेकंड आणि सी जी एस युनिट आहे याचा ग्राम सेंटीमीटर पर सेकंड. ओके. सो न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन काय म्हणतो बघा? द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स अँड द चेंज ऑफ द मोमेंटम ऑकर्स इन द डायरेक्शन ऑफ द फोर्स. मोमेंटम पाहिला होता आपण थोड्या वेळापूर्वी. आता काय म्हणतो? द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. जर काय तुम्ही फोर्स अप्लाय करताल त्याच्यावरती काय रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम डिपेंड असेल. मॅक्झिमम इज द फोर्स, मॅक्झिमम इज द मोमेंटम. मिनिमम इज द फोर्स, मिनिमम इज द मोमेंटम. जितका जास्त फोर्स तेवढं जास्त मोमेंटम. आणि त्याची डायरेक्शन काय असेल? ज्या डायरेक्शननं फोर्स अप्लाय केला त्या डायरेक्शन मोमेंटमसुद्धा होईल. हा काय न्यूटनचा सेकंड लॉ आहे. ठीक आहे. आणि हे झालं. मग इथं काय रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम काय? चेंज इन मोमेंटम बाय टाईम. आता चेंज इन मोमेंटम म्हणजे तुम्हाला काय करावं लागेल? फायनल वेलोसिटी मायनस इनिशियल वेलोसिटी. हे मास जो काय ऑब्जेक्ट आहे समजा त्याचा मास. ओके. म्हणजे तो काय झाला? एम कॉमन काढला तुम्ही व्ही मायनस यू बाय टी. त्यालाच आपल्याला काय म्हणता येईल? एम ए. म्हणजेच काय म्हणता येईल आपल्याला? काय म्हटलेलं आहे? रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हटलेलं आहे ना. म्हणजे जेवढा जास्त फोर्स तेवढं जास्त मोमेंटम. मग फोर्स इज इक्वल टू हा काढून टाकण्यासाठी कॉन्स्टंट घेतला के, दॅट इज एफ इज इक्वल टू एम इन टू ए. फोर्स ज्या ज्या ठिकाणी फोर्स काढा म्हणून तुम्हाला सांगतील प्रॉब्लेम्समध्ये न्यूमेरिकल्समध्ये त्या त्या ठिकाणी तुम्हाला काय की हा फॉर्म्युला यूज करावा लागेल. एफ इज इक्वल टू मास इन टू ॲसेलरेशन. गमतीनं आपण त्याला एफ इज इक्वल टू मा असं पण म्हणतो, लक्षात राहा म्हणून. ओके. वी विल गो फॉर न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन. So what it is? Every action force has an equal and opposite reaction force which acts simultaneously. काय म्हणतो तो? Every action force has its equal and opposite reaction force which acts simultaneously. तुम्हाला जमिनीवरनं उठायचं, तुम्हाला काय करता तुम्ही? तुम्ही हात टेकता, बरोबर आहे का? हाताने त्या जमिनीवरती प्रेशर देता. दॅट इज द ॲक्शन फोर्स. त्याचा परिणाम तुम्ही उभा टाकलात. दॅट इज द रिॲक्शन फोर्स विच ॲक्ट्स सायमल्टेनियसली. सायमल्टेनियसली म्हणजे एकदम एकदाच एकाच वेळी दोघं पण एकमेकावर ॲक्ट होतील एकाच वेळी. ओके. याचं एक्झाम्पल देता येईल तुम्हाला. रॉकेट आपण ऑन केलं, त्याची जी काही केमिकल एनर्जी आहे खाली काय त्यानं फोर्स अप्लाय केला, दॅट इज द ॲक्शन फोर्स. त्याचा रिॲक्शन काय? रॉकेट वरती जाईल. ओके. सो दिस थिंग्स आर देअर. ॲक्शन अँड रिॲक्शन्स आर टर्म्स दॅट एक्सप्रेस फोर्स. ॲक्शन आणि रिॲक्शन दोन्ही पण काय? फोर्सेस दाखवतात. ठीक आहे. आफ्टर दॅट व्हॉट वी कॅन से? दिस फोर्सेस ॲक्ट्स इन पेअर्स. वन फोर्स कॅनॉट एक्झिस्ट बाय इट सेल्फ. हे जोडीमध्ये असतात. जसं मार्केटमध्ये गेल्यानंतर तुम्ही शूज घेता, फुटवेअर घेता, सॉक्स घेता, हे काय पेअर्समध्ये घेता ना? का म्हणता तुम्ही की नाही एक शूज खराब झाला माझा, एकच द्या मला आणि एक तुम्हाला राहू दे नंतर घेऊ, किती रुपयाला? 500 काय 250 राहू? नाही ना. इन द सेम वे तुमचा हा फोर्स काय आहे की पेअर्समध्ये काम करतो. ॲक्शन अँड रिॲक्शन फोर्स ॲक्ट सायमल्टेनियसली. हे दोघं एकमेकांना एकदमच काम करतात एकदाच ॲट अ टाईम. ॲक्शन रिॲक्शन फोर्स ॲक्ट्स ऑन डिफरंट ऑब्जेक्ट. हे वेगळ्या म्हणजे का कॅन्सल करत नाहीत एकमेकांना? जसं की मी फोर्स, मला उठायचं, उभं राहायचं, मला मी जमिनीवरती फोर्स लावतो, म्हणजे ॲक्शन फोर्स कशावरती आहे? जमिनीवरती. आणि रिॲक्शन फोर्स माझ्यावरती, म्हणजे दोन डिफरंट ऑब्जेक्टवरती हे फोर्स ॲक्ट होतो. दॅट्स वाय दे डू नॉट कॅन्सल इच अदर. ओके. अँड इट इज अबाउट न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन.